आस्ते कदम आस्ते कदम आस्ते कदम महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रक्त श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान दैष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा जय असो. नमस्कार मित्रांनो, सुट्टी म्हटलं की कोणत्या ना कोणत्या गड किल्ल्याची सैर करणं आणि तिथलं चित्रीकरण करणं हे जणू मला लागलेलं वेळच. आजची अनोखी मोहीम जपानी पर्यटकांसोबत शिवजन्मोत्सव साजरा करण्यासाठी किल्ले हरिहर गडावर जाणार आहोत. महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्याला ऐतिहासिक वारसा लाभलेला असून डोंगर टेकड्यांवर अनेक किल्ले आहेत. या किल्ल्यांचा स्वतःचा समृद्ध इतिहास आहे. आता मात्र हे किल्ले पर्यटकांसाठी खास आकर्षणाचे ठिकाण बनले आहे. यापैकी एक किल्ला म्हणजे महाराष्ट्राचा हरिहर किल्ला, जो पर्यटकांसाठी ट्रेकिंग व फिरण्याचा थरारक अनुभव देतो. हाच थरारक अनुभव घेण्यासाठी वाट सरू एक प्रवास यांच्यासोबत जपानी पर्यटकांची मोहीम ही जरा आगळी वेगळी असावी, यासाठी मी माझ्यासोबत निलेश काटे, सागर काकड, धनंजय वडनेरे, सागर रोहम यांची मदत घेतली. 18ला ड्युटी रात्री 12ला संपवून 19साठी कॅमेरे तयार करण्यात 2:30 वाजले होते. 1 तासाची झोप घेऊन 3:30ला उठून 4:15ला घराबाहेर पडलो. तसेच माझी टीम पण तयार होती. पहाटे 5:20ला त्र्यंबकेश्वरला पोहोचलो. मित्र सचिन आल्यानंतर आम्ही जपानी पर्यटकांना घेऊन हरिहरकडे निघालो. हरिहरला जाताना पर्यटकांनी घाटात सायकलिंगचा अनुभव घेतला. सात 15ला आम्ही गडाच्या पायथ्याशी म्हणजे हर्षवाडी गावात पोहोचलो. किल्ले हरिहर गडाचं रांगडेपण त्यांच्या एका नजरेत बसत नव्हतं. थोडं दडपायला झालं, पण एक्साइटमेंट खूप होती हे त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं. हरिहर किल्ला जमिनीवर नाही तर एका सुंदर डोंगराच्या माथ्यावर आहे. हरिहर किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून 3676 फूट इतकी आहे.
ताऱ्यांसमोर उभं राहिल्यावर एका नजरेत पाहिल्यानंतर थोडं घाबरलं होतं, पण भीतीपेक्षा एक्साइटमेंट जास्त वाटत होती. एकदा जर खोपण्या पकडून चढण्याचं टेक्निक कळालं की खूप काही अवघड वाटत नाही. हा किल्ला डोंगरावर 170 मीटर उंचीवर असून 1 मीटर रुंद, सुमारे 117 पायऱ्यांद्वारे आपण या किल्ल्यावर जाऊ शकतो. या किल्ल्यावर प्रत्येकजण चढाई करू शकत नाही, कारण बऱ्याच ठिकाणी 90 अंशापर्यंत चढाई करावी लागते. व्यापार मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ल्याला हरिहर किल्ला किंवा हर्षगड असे म्हटले जाते. त्याला पश्चिम घाट म्हणून देखील ओळखला जातो. हा महत्त्वपूर्ण गड किल्ल्याचा महाराष्ट्र आणि गुजरातला जोडणारा गोंडा घाट मार्ग व्यापार मार्गाकडे लक्ष ठेवण्यासाठी बांधण्यात आला. हरिहर किल्ल्याचा इतिहास पश्चिम घाटाच्या त्र्यंबकेश्वरच्या पर्वतावर हरिहर किल्ला आहे. किल्ल्याची स्थापना सोना किंवा यादव वंशात झाला, म्हणजेच 9व्या ते 14व्या शतकाच्या दरम्यान बांधला असावा. त्यावेळी गोंडा घाटातून जाणाऱ्या व्यापार मार्गाच्या सुरक्षेच्या दृष्टीने हा किल्ला खूप महत्त्वाचा होता. सुरुवाती झालेल्या हल्ल्यापासून तर ब्रिटिश सैन्याने ताब्यात घेईपर्यंत विविध आक्रमण या किल्ल्याने झेललेले आहेत. अहमदनगर राजघराण्यातील व्यापलेल्या किल्ल्यांपैकी हा एक किल्ला होता. 1818 मध्ये त्र्यंबकच्या पतनानंतर तो हरिहर किल्ला इंग्रजांच्या ताब्यात देण्यात आला. हा 17 भक्कम किल्ल्यांपैकी एक होता, जो त्यावेळी कॅप्टन ब्रिगेसने ताब्यात घेतला होता.
सह्याद्रीचा रांगडेपण अनेक गोष्टीतून दिसून येत असतो. याची प्रचलित होते ते हरिहर किल्ल्याचं भव्य, दिव्य आणि थरारक असं रूप बघून. हा किल्ला पर्वताच्या पायथ्यापासून चौरस दिसतो, परंतु त्याची रचना प्रिझमसारखी आहे. याची रचना दोन्ही बाजूनी 0 अंश असून किल्ल्याची तिसरी बाजू 75 अंश अशी आहे. मावळतीला गर्द शेंदरी रंग पसरले, जसे कुणाचे जन्मभराचे भान विसरले. जखम जीवाची हलके हलके भरून यावी, तसे फिकटले फिकट रंग ते मग ओसरले.